रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। तर आज आपण कच्च्या कैरीपासून आंबट गोड असा साखर आंबा बनवणार आहोत। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। तर साखर आंबा बनवण्यासाठी इथे आपण 2 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत। या कैऱ्यांचे वजनी प्रमाण बरोबर अर्धा किलो आहे। या दोन्ही कैऱ्या आपण स्वच्छ धुवून सुती कापडाने पुसून घेतलेल्या आहेत। आता सुरुवातीला आपल्याला या दोन्ही कैऱ्यांची या अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आहे। तर इथे आपली कैऱ्यांची साल काढून झालेली आहे। आता साल काढून झाल्यानंतर आपल्याला या दोन्ही कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत। तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या दोन्ही कैऱ्या किसून झालेल्या आहेत। कैऱ्या किसून झाल्यानंतर आपल्याला कैरीचा किस मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला साखरेचा अंदाज येतो। हा किस साधारणतः 300 ते 350 ग्रॅम आहे। त्यानंतर कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घेऊयात। इथे आपण काही खडे मसाले घेतलेले आहेत। त्याच्यामध्ये 2 लवंगा, 1 छोटासा दालचिनीचा तुकडा आणि 3 हिरवी वेलची घेतलेली आहे। वेलची जी आहे ती आपण थोडीशी सोलून घेतलेली आहे, म्हणजे त्याचा छान सुवास आपल्या साखर आंब्यामध्ये येतो। आता हे मसाले आपण या तुपामध्ये टाकून घेऊयात। आता साधारण आपल्याला अर्धा मिनिट हे परतून घ्यायचे आहे। त्यानंतर आता याच्यामध्ये कैरीचा किस टाकून घेऊयात। हा किस आपल्याला 1, 2 ते 3 मिनिट लो टू मीडियम फ्लेम वरती परतून घ्यायचा आहे। कैरीचा किस आपण 1, 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घेतलेला आहे। आता आपण याच्यामध्ये 300 ग्रॅम साखर टाकून घेऊयात। आता साखर आपल्याला इथे कैरीच्या आंबटपणानुसार कमी जास्त करायची आहे। जर आपली कैरी जास्त आंबट नसेल तर आपण इथे साखर थोडीशी कमी सुद्धा करू शकतो, किंवा जर कैरी जास्त आंबट असेल तर साखर इथे आपण थोडीशी वाढवू सुद्धा शकतो। आता ही साखर आपल्याला या कैरीच्या किसामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। साखर व्यवस्थित विरघळल्यानंतर आता आपण याच्यामध्ये 10 ते 12 केशराच्या काड्या टाकून घेऊयात। केशरामुळे आपल्या साखर आंब्याला रंगही खूप छान येतो आणि चव सुद्धा खूप छान येते। आता हा साखर आंबा आपल्याला लो टू मीडियम फ्लेम वरती छान घट्टसरपणा येईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे। तर एक 7 ते 8 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता साखर आंब्याला व्यवस्थित असा घट्टसरपणा आलेला आहे। आता हा आपल्याला यापेक्षा खूप जास्त घट्ट असा शिजवायचा नाही, कारण हा थंड झाल्यानंतर अजून थोडासा घट्ट होतो। हा साखर आंबा पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण एका स्वच्छ कोरड्या अशा काचेच्या हवाबंद बरणीमध्ये जर भरून ठेवला तर हा साखर आंबा वर्षभर चांगला टिकतो, खराब होत नाही। ही साखर आंब्याची रेसिपी तुम्हाला आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। तसेच तुम्ही जर अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।